नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। व्हिडिओच्या शेवटी पदार्थांच्या साहित्याची लिस्ट आणि प्रमाण सांगितलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आज आपण बनवणार आहोत कांदा आणि कोबीची मिक्स खेकडा भजी। हे पहा, 3 मी कांदे चिरून घेतलेले आहेत असे उभे। हे पहा, एकदम पातळ असं चिरून घ्यायचं आहे आणि जरासा मी कोबी चिरून घेतलेला आहे। हे पहा, कोबीमध्ये जरा मी पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून जे कोबीचा वास आहे तो निघून जाईल। हा कांदा आहे, यामध्येच आता पहा मी कोबी आहे चिरून घेतलेला तो यामध्ये टाकत आहे। आता यामध्येच मी बेसन पीठ आहे ते बेसन पीठ टाकून घेत आहे। चवीपुरतं मीठ टाकणार आहोत। हळद टाकायची आहे, लाल तिखट, हिरवी मिरचीचे पावे छोटे छोटे काप केलेले आहेत ते टाकून घेत आहे। आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे, म्हणजे पूर्ण आता एकजीव करून घेणार आहोत आपण हे पहा, मी छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। मिठामुळे याला पाणी सुटतं। आता यामध्ये अगदी थोडंसं 4-5 थेंब असं पाणी टाकून आपण परत मिक्स करून घेणार आहोत। हे पहा, आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे। एकदम पातळ करायचं नाही आहे। यामध्ये पहा कांदा आणि कोबी आपण मिक्स करून याची खेकडा भजी तयार करणार आहोत। तेल पहा गरम करायला ठेवलेलं आहे मी। तेल पहा आता गरम झालेलं आहे, यामध्ये आता आपण भजी सोडून घेणार आहोत। हे पहा, आता अशा पद्धतीने आपले सर्व भजे छान तळून घ्यायचे आहेत। खूप छान होतात, कुरकुरीत होतात आणि टेस्टलाही खूप छान लागतात। अशाच प्रकारचे वेगवेगळे भजे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता। आता पहा, हे भजी आपले तळून तयार आहेत। हे पहा, एकदम छान कुरकुरीत होतात। आता पहा दुसरेही भजे मी असे छान तळून घेणार आहेत। हे झाले पहा आपल्या कांदा आणि कोबी मिक्स करून खेकडा भजी तयार। धन्यवाद। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।